येस. सो आपण काल ऑर्डर 21 मध्येच आहोत. अजून ऑर्डर 21 आपलं संपलेलं नाही आहे, बिकॉज ऑर्डर 21 हे मोठं आहे. ठीक आहे की नाही? तर आपण कुठपर्यंत आलोय काल ऑर्डर 21 मध्ये? फिफ्टी एट सुरू करायचं ना. ॲडज्युडिकेशन ऑफ ए क्लेम्स अँड ऑब्जेक्शन. ओके. सो इथे ज्याही प्रकारचे न्यायनिवाडा करण्याची गरज पडते, ॲडज्युडिकेशनच्या गरज पडत आहेत. क्लेम्स जे आले आहेत त्याचे ॲडज्युडिकेशन आणि ऑब्जेक्शनचे ॲडज्युडिकेशन तेच कोर्ट करणार आहे, जे की इथे डिक्री एक्झिक्यूट करत आहे. यासाठी कुठल्याही प्रकारे सेपरेट सूट दाखल करण्याची अजिबात गरज नाही. सो 58 रूल, ॲडज्युडिकेशन्स ऑफ ए क्लेम्स टू ऑर ऑब्जेक्शन्स टू अटॅचमेंट ऑफ ए प्रॉपर्टी. ठीक आहे की नाही? ॲडज्युडिकेशन्स करायचं आहे, न्याय निवाडा लावायचं. जेवढेही काही क्लेम्स कोर्टाकडे आलेले आहे, जेवढे काही कोर्टाकडे ऑब्जेक्शन आलेले आहे, कशासाठी? फॉर द अटॅचमेंट ऑफ द प्रॉपर्टीसाठी. वेअर एनी क्लेम इज प्रिफेअर्ड टू or any objection is made to attachment of any property attached in execution of a decree on the ground that such a property is not liable to attachment. जर इथे कुठल्याही प्रकारे कोणाचा क्लेम आला, लाईक एखाद्या प्रॉपर्टीवर एक्झिक्युशन लागला आहे, ती प्रॉपर्टी अटॅच केली आणि कोणीतरी इथे ऑब्जेक्शन घेतं, क्लेम करतं की ती प्रॉपर्टी लायबलच नाही आहे सर अटॅचमेंट करायला, तुम्ही चुकून अटॅच केली. क्लिअर? कुठल्याही बाबतीत असू शकतं असं. The court shall proceed to adjudicate upon the claim or objection in accordance with the provision therein contained. तर कोर्ट इथे काय करणार आहे? समोर कंटिन्यू प्रोव्हिजन्सचं ॲडज्युडिकेशन करणार, की ज्यांनी क्लेम घेतला आहे ते खरे बोलतायत का, किंवा याच्या पाठीमागे काय कारण आहे, या प्रकारे ते कोर्ट प्रोसिजर सुरू करणार आहे. प्रोव्हाइडेड दॅट नो सच अ क्लेम्स ऑर ऑब्जेक्शन शॅल बी एंटरटेन. हे जे क्लेम्स आणि ऑब्जेक्शन आहे, कोर्ट अजिबातच एंटरटेन करणार नाही जर खालील प्रमाणात ॲडज्युडिकेशन्स मध्ये तुम्ही क्लेम केलेले आहेत तरच. मग एखादा क्लेम, एखादा ऑब्जेक्शन अदर पार्टीने घेतलंय, ते म्हणतात की जी प्रॉपर्टी तुम्ही अटॅच केली ती लायबलच नाही अटॅचमेंटला, तुम्ही करायला नव्हती पाहिजे. ही प्रॉपर्टीमध्ये कोणाचा तरी इंटरेस्ट आहे, ही प्रॉपर्टी ज्याच्यावर डिग्री लागली आहे त्याची नाहीच आहे, किंवा ही प्रॉपर्टी ऐवजी तुम्ही दुसरी करायला पाहिजे होती, आमच्या याच्यामध्ये ऑब्जेक्शन्स लाईक दॅट. ओके, अशा प्रकारचे क्लेम इथे कोणीही करू शकतात. Where before the claim is prepared or objection is made, the property attached has already been sold. जर इथे प्रोव्हाइडेड नो सच अ क्लेम्स ऑर ऑब्जेक्शन शॅल एंटरटेन, कुठल्याही प्रकारे तुमचे ऑब्जेक्शन्स क्लेम एंटरटेन केले जाणार नाही जर प्रॉपर्टी अटॅच केली आणि ऑलरेडी सेल केली होती, नंतर तुमचे ऑब्जेक्शन्स आले. सो कधीही ऑब्जेक्शन्स कधी घ्यायचे असतात सूट्समध्ये? बिफोर फ्रेमिंग ऑफ इश्यू, ॲट द टाइम ऑफ फ्रेमिंग ऑफ इश्यू. ओके, अँड ॲज पर द अर्लियर स्टेजेस. तर इथे जेव्हा अटॅचमेंट काढली आपण, तर आपण प्रोक्लेमेशन दिलं होतं की कोणालाही ऑब्जेक्शन्स आहेत, कोणाचे काही क्लेम्स आहे, whoever any interested persons come to the court and takes ऑब्जेक्शन. सो तुम्ही एकदम अटॅच केली, आम्ही त्याच्यानंतर अटॅच 1-1, 2-2 वर्ष करून ठेवतोय आहे, आणि मग त्याच्यानंतर सेलला प्रॉपर्टी काढतो. आता सेल झाली, थर्ड पर्सननी प्रॉपर्टी घेतली, त्यांनी पैसा दिला, सगळं एक्झिक्युशन खतम झालं, आणि आता तुम्ही येऊन जर ऑब्जेक्शन करत आहात, तर देर इज नो चान्स, कोर्ट तुम्हाला ऑब्जेक्शन एंटरटेन करणारच नाही, तुमचं घेणार नाही ऑब्जेक्शन. ठीक आहे? वेअर द कोर्ट कन्सिडर दॅट द क्लेम ऑर ऑब्जेक्शन वॉज डेझिग्नेटली ऑर अननेसेसरी डिलेड. हे जे कोर्ट तुम्ही डिले केलेला आहे ते कसं आहे? डेझिग्नेटली आणि अननेसेसरी, काहीही कारण नसताना डिले केलाय. येस, होऊ शकतं एखाद्या वेळेस काय होतं की चला चुकून डिले झाला तर कोर्ट ऐकूनही घेईल, पण सेल झाल्यावर परत नाही ऐकून घेणार. ऑब्सोल्यूट सेल झाला तर त्याला ऑप्शन्सच नव्हते. यू कॅन फाईल द अपील बिफोर द हायर कोर्ट, हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट. पण काहीही कारण नसताना अननेसेसरी डिले केला म्हणजे कधीही या तुम्ही कोर्टात, कोर्ट तुम्हाला रेमेडी नाही देणार. सिव्हिल असेल म्हटलं काय झालं? ऑल क्वेश्चन इन्क्लुडिंग अ क्वेश्चन्स relating to the right, title or interest in the property attached arising between the parties to the proceedings or their representatives under this rule and relevant to the adjudications of the claim or objection shall be determined by the court dealing with the claims and objections and not by a separate suit. जे काही ऑब्जेक्शन्स आहेत, जे काही क्लेम्स आहेत, ते इथेच डिटरमाइन करू आम्ही, जे की आता आम्ही एक्झिक्युशन करताय
त्यासाठी तुम्ही सेपरेट सूट घेऊन दुसऱ्या कोर्टात जाऊ शकत नाही की तिथे एक्झिक्युशन सुरू आहे, तिथे प्रॉपर्टी अटॅच केली आणि ते कोर्ट ऐकून घेत नाही आहे म्हणून आम्ही सेपरेट सूट दाखल करतो. दिस इज नॉट ॲट ऑल पॉसिबल. क्लिअर? कळतंय एक्झॅक्टली काय म्हणणं आहे सीपीसीचं. दिस इज द डायरेक्शन बाय द सीपीसी टू द जज, टू द कोर्ट, हाऊ टू ट्रीट these types of objections, these types of claims after the attachments, and where it is comes to the court, this appears before, these types of objections appears before the court, which is designately and unnecessary. Clear? So upon the determinations of the questions referred to in sub rule 2, the court shall in accordance with the such a determinations, इथे स्पष्ट सांगितलंय जेव्हा कोर्ट इथे या प्रकारच्या ऑब्जेक्शन्स आणि क्लेम्सला डिटरमाइन तर करणारच आहे. डिले झालेला आहे का किंवा किती वेळ लावलाय व्हॉट एव्हर डिटर्मिनेशन तर होईल, पाहिल ना कोर्ट ऑलरेडी. अलाउ द क्लेम और ऑब्जेक्शन्स अँड रिलीज द प्रॉपर्टी फ्रॉम अटॅचमेंट आयदर होली और टू सच एक्सटेंट ॲज इट थिंक्स फिट. डेफिनेटली जर कोर्टाला काही रिझन्स वाटले, इन ॲडव्होकेसी वाटली तुमच्या ऑब्जेक्शन्समध्ये, तुमच्या केसमध्ये तुमचे जे ऑब्जेक्शन, तुमचे जे क्लेम आहे ते प्रायर टाइम आहे, ॲट द अर्लिएस्ट टाइम आहे, ॲट द फ्रेमिंग ऑफ इश्यूज बिफोर आहे किंवा सोल्ड प्रॉपर्टी केली नाही त्याच्या आधी ऑब्जेक्शन आले आहे, नंतर कोर्ट काय करेल, जर कोर्टाला खरंच वाटलं की अटॅचमेंट चुकून झालेली आहे, ही प्रॉपर्टी अटॅच करायची नव्हती, दुसरी करायची होती, इन दिस सेन्स और इन दिस टाइप्स ऑफ सिच्युएशन कोर्ट टेक ऑब्जेक्शन्स, कोर्ट एंटरटेन द ऑब्जेक्शन अँड डिटरमाइन द सेम. ठीक आहे, डिटरमाइन करेल. डिसअलाउ द क्लेम और ऑब्जेक्शन, कोर्टाला वाटलं की काही नाही, चुकीचे ऑब्जेक्शन्स आहे, मी प्रॉपर्टी अटॅच केली, सोल्ड केली, ते बरोबर आहे, कोर्ट डिसअलाउ करेल, म्हणजे तुमचं जे ऑब्जेक्शन आहे ते डिसमिस करेल. Continue the attachment subject to any mortgage, charge or other interest in favor of any person. जर कोणाचा मॉर्गेजीचा इंटरेस्ट असेल, चार्जचा असेल, इंटरेस्ट असेल तर अटॅचमेंट सोडणार नाही, अटॅचमेंट कंटिन्यू करेल. त्यानंतर जेवढा काही मॉर्गेज आहे तो सेल केल्यानंतर त्याला देण्यात येईल. कुणाचा चार्ज आहे, भावाची प्रॉपर्टी असली तर बहिणीचा चार्ज वगैरे असतो तर तिचा नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट घेऊन तिलाही देण्यात येणार आहे. So pass such order as in circumstances of it deems fit, where any claim or objections has been adjudicated upon under this rule, order made thereon shall have the same force and be subject and same force or say where and claim and objection preferred in the court unless has been adjudicated upon this rule, order and thereon shall have the same force and be subject to some conditions as it is appeal. एक मिनिट. Yes. मॅम प्रणाली मॅडमचा प्रणाली मॅडमचा हे चालू आहे व्हिडिओ. त्या ऑफ करतच नाही. हा ते ऑफ करतच नाही मॅडम. त्यांना काहीतरी जमत नाही ऑफ करायला. नाही ते मध्ये मध्ये करतात आणि मध्ये मध्ये परत ऑन करतात, ते काही कळत नाही, ते पटकन येताना मग ते. ठीक आहे, सांगते मी. ठीक आहे. सो where any claim or objections has been adjudicated upon this under this rule, order made thereon shall have the same force and be subject to the same conditions as to appeal otherwise as if it were a decree. So जे काही क्लेम, जे काही ऑब्जेक्शन इथे ऍडज्युडिकेशन करण्यात येत आहे त्याच्यावर कोर्ट ऑर्डर बनवणार आहे. आणि सपोज कोर्टाने ऍडज्युडिकेशन मध्ये मे बी ते डिसअलाउड केलं तरीही कोर्टाची ऑर्डर निघणार आहे. कशाची? डिसअलाउडची. किंवा कोर्टाने काय केलेलं आहे, अलाउ केले तरी निघणार आहे. मग ज्या पार्टीला ही पटलं नाही तर ते काय करू शकतात, त्यावर अपील करू शकतात. Where a claim or an objection is preferred and the court under the proviso to subrule 1 refuses to entertain it, the party against whom such order is made may institute a suit to establish the right which he claims to the property in dispute, but subject to such a result of such a suit, if any an order so refusing to entertain the claim or objection shall be conclusive. So definitely इथे जे काही म्हटलंय कोर्टाने ते कॉन्क्लुझिव्ह आहे. जे काही प्रॉपर्टी मधला डिस्प्यूट आहे तो कॉन्क्लुझिव्ह आहे. कोर्ट रिफ्यूजही करू शकतो, कोर्ट ग्रांटही करू शकतो. ओके, सो वरचं इतकं समजलं तुम्हाला की ऑब्जेक्शन्स कधी घ्यावे आणि ऑब्जेक्शन कधी नाही घ्यावे, आणि ऑब्जेक्शनवर जे ऑर्डर काढणार त्यावर काय होणार आहे, ते
अपील होऊ शकतं. आता स्टे ऑफ सेल, आपण स्टे ऑफ एक्झिक्युशन बघितलं, आता आपण स्टे ऑफ सेल बघतोय. जर इथे कोर्टाने सेल काढला, प्रॉपर्टी अटॅचमेंट केली, ठीक आहे. आता मागच्या काल रूल मध्ये काय बघितलं आपण, प्रॉपर्टी अटॅच झाली होती. तिथून जर पुढे आलो तर आपण काय, प्रॉपर्टी अटॅच केलेली सेल करायची आहे. Where before the claim was preferred or the objections was made, the property attached had already been advertised for sale. The court may, ठीक आहे. So पूजा केंद्रे माइक ऑफ करा. Yes. Yes. So where before the claim was prepared or the objection was made, जेव्हा इथे क्लेम प्रिफेअर करायचे होते किंवा ऑब्जेक्शन दिले नव्हते, द प्रॉपर्टी अटॅच हॅज ऑलरेडी बीन ॲडव्हर्टाइज्ड फॉर सेल. तुमचा क्लेम येण्याच्या आधी, तुमच्या ऑब्जेक्शन येण्याच्या आधीच ॲडव्हर्टाइज केली होती बाहेर तुम्ही की प्रॉपर्टी ऑप्शनला काढतो आहे, कोर्टाने ऑप्शनला काढलेली आहे, सेल करायची आहे. If the property is movable, make an order postponing the sale pending the adjudications of the claim or objection. इथे काय म्हटलं, इफ द प्रॉपर्टी इज मुव्हेबल. आता दोन सिच्युएशन यांनी सांगितलं. जर प्रॉपर्टी मुव्हेबल असेल, स्क्रीन शेअर नाही आहे का तुम्हाला, आहे ना, येस. मेक अन ऑर्डर पोस्टपोनिंग द सेल, तर कोर्ट इथे काय करणार आहे, पोस्टपोन करणार आहे सेल. काय म्हणून, की कोणाचे तरी ऑब्जेक्शन आलेले आहे प्रॉपर्टीवर, थांबा थोडंसं, त्यांचे ऑब्जेक्शन ऐकून घेऊया. पेंडिंग द ऍडज्युडिकेशन ऑफ द क्लेम और ऑब्जेक्शन, ओके, जे की पेंडिंग मध्ये आहे. तर आपल्याला आता ऍडव्हर्टाइज काढून सुद्धा सेल थांबवावा लागणार आहे. इफ द प्रॉपर्टी इज इमोबल, make an order that pending that adjudications of the claim or objections the property shall not be sold, or that pending such adjudications the property may be sold but the sale shall not be confirmed. डेफिनेटली जर इमोबल प्रॉपर्टी असेल तर मेक अन ऑर्डर, कोर्ट ऑर्डर देणार की पेंडिंग एज्युडिकेशन क्लेम अँड ऑब्जेक्शन शॅल नॉट बी सोल्ड. जोपर्यंत हे ऑब्जेक्शन आणि क्लेम यावर डिस्कशन होणार नाही, यावर ऑर्डर काढणार नाही, जोपर्यंत ते पेंडिंग आहे तोपर्यंत आपल्याला इथे काय करायचं आहे, थांबायचं आहे. दॅट पेंडिंग सच एज्युडिकेशन द प्रॉपर्टी मे बी सोल्ड बट द सेल शॅल नॉट बी कन्फर्म. सो इथे कुठल्याही प्रकारे सेल कन्फर्म झालेला नसला पाहिजे. जर सेलच कन्फर्म झाला, सगळे व्यवहार झाले, तर मात्र त्याला काही उपाय नसतो. सेल कन्फर्म व्हायच्या आधी फक्त ऍडव्हर्टाइज काढली होती. इन दिस सिच्युएशन आपण थांबवू शकतो. अँड एनी सच ऑर्डर मे बी मेड सब्जेक्ट टू सच टर्म्स अँड कंडिशन्स ॲज टू सेक्युरिटी और अदरवाइज ॲज द कोर्ट थिंक्स फिट. ज्या काहीही कंडिशन्स, ऑब्जेक्शन्स तुम्ही देत आहात, जर सेल थांबवला जातो, तो ज्या व्यक्तीने इथे थांबवला त्याच्याकडनं सेक्युरिटी घेतली जाते. म्हणजे उद्या चालून आज आमचा सेल थांबून, कोर्टाचं कामकाज थांबून उगीच काहीतरी क्लेम दाखल केले, ऑब्जेक्शन दाखल केले, तर तुम्ही पळून जाऊ नये म्हणून. ठीक आहे, येस. द सेकंड थिंग इज 64 rule. Power to order a property attached to be sold and proceed to be paid to person entitled. ओके, काय आहे तुमचं म्हणणं? मॅम, कॉन्स्टिट्यूशनचं लेक्चर नाही का आज? कॉन्स्टिट्यूशनचं लेक्चर नाही आज. आज तुमचं फक्त CPCचं लेक्चर आहे आणि तुम्ही पार्टनरशिपचं आता जॉईन करू शकतात. पार्टनरशिपचं जे लेक्चर आहे ते मेगा लेक्चर आहे 1-1.5 तासाचं. त्यामुळे आज कॉन्स्टिट्यूशनच्या लेक्चरला सुट्टी दिलेली आहे. ठीक आहे. When property has been transferred after partitions decree and suit decreed in favor of the plaintiff, then it will execute it. Okay, yes. जेव्हा ही कधी ट्रान्सफर्ड पार्टिशन मध्ये होते, तर पार्टिशन मध्ये 2 डिग्री निघत असतात, दॅट इज प्रिलिमिनरी अँड फायनल डिग्री. तर जेव्हा फायनल डिग्री होईल त्याच्यामध्येच डिग्री तुमची प्रॉपर्टी ट्रान्सफर होते. ठीक आहे, येस. सो पॉवर टू ऑर्डर अ प्रॉपर्टी अटॅच टू बी सोल्ड अँड प्रोसीड टू बी पेड टू द पर्सन एंटायटल. तर इथे जेव्हा ही कोर्ट ऑर्डर काढणार आहे पॉवर प्रॉपर्टीला अटॅच करायचे, टू बी सोल्ड सेल करण्याचे आणि प्रोसीड करण्याचे. So any court executing a decree may order that any property attached by it and liable to sale or such a portions thereof as may see necessary to satisfy the decree shall be sold, and that the proceeds of such a sale or a sufficient portions thereof shall be paid. डेफिनेटली प्रॉपर्टी अटॅच करणार, सेल करणार आणि मग सेलचा प्रोसीड करणार आणि जो पर्सन एंटायटल आहे सेल करून त्याला पैसे द्या. इतकं सिंपल मिनिंग आहे या रूलचं. ठीक आहे, हे नाही वाचले तरी चालेल. सेल बाय whom conducted and how made. सेल बाय whom conducted and how made. सेल कुणी कंडक्ट करायचं आणि कोण मेड करणार आहे. तर डेफिनेटली एव्हरी सेल ऑफ एक्झिक्युशन डिग्री शॅल बी कंडक्टेड बाय द ऑफिसर ऑफ द कोर्ट. ओके,
सो पब्लिक ऑप्शननी ते करणार, पब्लिक ऑप्शन करणार आणि जास्तीत जास्त मार्केट प्राइस, जास्तीत जास्त भाव येते काय ते बघणार. त्यानंतर प्रोक्लेमेशन आहे, प्रोक्लेमेशन ऑफ ए सेल बाय पब्लिक ऑप्शन्स. डेफिनेटली पब्लिक ऑप्शन जर करायचं असेल तर तुम्हाला न्यूजपेपरमध्ये द्यावं लागेल की या प्रॉपर्टीचं या ठिकाणी या तारखेला ऑप्शन होणार आहे, ज्यांनाही सहभाग घ्यायचा आहे त्यांनी यायचंय. सो वेअर एनी प्रॉपर्टी इज ऑर्डर टू बी सोल्ड by public auctions in execution of a decree, the court shall cause the proclamations of the intended sale to be made in the language of the court. So in the language of the court इथे proclamation काढण्यात येणार आहे, जे की तुमची लोकल न्यूजपेपर मधली लँग्वेज आहे ती. Such a proclamation shall be drawn up after the notice to the decree holder and the judgment data and shall state the time, place, sale. जसं मी सांगितलं की या टाइमला या प्लेसवर सगळ्यांनी यायचं आहे. जजमेंट डेटा आणि डिक्री होल्डरलाही नोटीस दिल्या जाईल की आज आपल्या इथे सेल चालू होणार आहे. देन द प्रॉपर्टी टू बी सोल्ड, आता इथे ऑप्शनची ते प्रोसिजर दिलेली आहे. और वेअर अ पार्ट ऑफ द प्रॉपर्टी वुड बी सफिशियंट टू सॅटिस्फाय द डिक्री सच अ पार्ट. डेफिनेटली. सो वेअर पार्ट ऑफ द प्रॉपर्टी वुड बी सफिशियंट टू सॅटिस्फाय द डिक्री. लाईक एखादी डिक्री आहे, ती एखादी प्रॉपर्टी 50 लाखाची आहे, तर त्यातला थोडा पार्ट सेल करून जर सॅटिस्फाईड होत असेल 50 लाखाचं तर ठीक आहे, 1 कोटीची प्रॉपर्टी विकायची गरज आहे का? अजिबात नाही. तर जेवढं सॅटिस्फॅक्शन मीन्स इन द सेन्स की पैसे किती द्यायचे तेवढंच आपल्याला घ्यायचंय. तर पार्ट मध्येही तुम्ही विकू शकता, ठीक आहे की नाही? नसेल तर पूर्ण विका. द रेव्हेन्यू असेस्ड अपॉन द इस्टेट्स और पार्ट ऑफ द इस्टेट्स वेअर the property to be sold is an interest in an estate or in part of the estate paying revenue to the government. So definitely जे मी तुम्हाला कालही सांगितलं, जर रेव्हेन्यू असेल काही गव्हर्नमेंटचा तर पहिले तो पे केला जातो, नंतर मग सेलमधून उरलेला पैसा इकडे दिला जातो. जे काही टॅक्सेस रेव्हेन्यू आहे ते ऑटोमॅटिकली कटतात. तुम्हालाही माहिती आहे, जेव्हा आपण ट्रान्सफर करतो तर ऑटोमॅटिकली ते मायनस होतात, त्याशिवाय आपण ट्रान्सफरच करू शकत नाही. जर तुमच्यावर बँकेचं कर्ज लाईक टॅक्सेस वगैरे इन्क्युम्बरन्स असेल तर प्रॉपर्टी ट्रान्सफर होत नाही. जेव्हा ते पूर्ण क्लिअर होईल तेव्हाच होईल. एनी इन्क्युम्बरन्स टू विच द प्रॉपर्टी इज लायबल. ओके, कुठल्याही प्रकारे प्रॉपर्टी दुसऱ्या प्रकारे लायबल असेल तर देन डेफिनेटली इथे ती लायबिलिटी पहिले आधी कंप्लाय केली जाईल आणि देन तुम्हाला प्रॉपर्टी ट्रान्सफर होईल किंवा सेल होईल. द अमाऊंट फॉर द रिकव्हरी ऑफ विच द सेल इज ऑर्डर. किती अमाऊंटसाठी तुमची इथे रिकव्हरी आहे त्याबद्दल इथे ऑर्डर केल्या जाईल की यस 1 कोटीपैकी आम्हाला 50 पाहिजे, 1 कोटीची प्रॉपर्टी विकायला काढली, बाकी टॅक्सेस वगैरे इकडे इकडे ते कटतील. तर आपली ऑर्डर कितीची आहे हेही मेन्शन करणे गरजेचं आहे. एव्हरी अदर थिंग्स विच द कोर्ट कन्सिडर मटेरियल फॉर द पर्चेसर्स टू नो इन ऑर्डर टू जज ऑफ द नेचर्स अँड व्हॅल्यू ऑफ द प्रॉपर्टी. प्रत्येक जी गोष्ट आहे ते कोर्ट कन्सिडर करणार आहे की काय एक्झॅक्टली मटेरियल आहे. पर्चेसर्स टू नो इन ऑर्डर टू जज द नेचर अँड व्हॅल्यू ऑफ द प्रॉपर्टी, की पर्चेसरला इथे जे काही व्हॅल्यू मिळते त्याला प्रॉपर्टीची ती कमी नसायला पाहिजे किंवा जजमेंट डेटरलाही प्राइस कमी जायला नाही पाहिजे. सगळ्या गोष्टी कोर्ट कन्सिडर करणार आहे सेल करताना. प्रोव्हाइडेड दॅट वेअर नोटीस ऑफ द डेट फॉर सेटलिंग द टर्म्स ऑफ द प्रोक्लेमेशन्स हॅज बीन given to the judgment data by means of the order under Rule 54, it shall not be necessary to give a notice under this rule to the judgment data unless the court otherwise direct. So definitely इथे म्हटलं आहे की जजमेंट डेटा जो आहे जेवढ्या काही प्रोक्लेमेशन्स मध्ये टर्म्स सेटलमेंटसाठी दिल्या होत्या तर अंडर रूल 54 नुसार इथे होणार. ठीक आहे, अंडर रूल 54 मध्ये काय आपण बघितलं की ते नॉट नेसेसरी टू गिव्ह नोटीस. गरजेचं आहे का नोटीस देणे? नाही. मग गरजेचं असेल तर द्या. ठीक आहे, आता भरपूर सारे प्रोव्हायझो प्रॉपर्टी दिल्या, पण इतकं काही तुम्हाला मेन्स प्रिलिमसाठी अजिबात वाचायची गरज नाही. मेड ऑफ मेकिंग अ प्रोक्लेमेशन कुठे आहे? लाईक ऑफिशियल गॅझेट्स पब्लिश करा, न्यूजपेपरमध्ये टाका, ते बीट ड्रम करा. ठीक आहे की नाही? इच लॉट्समध्ये ऑप्शन कसं काढलं जातं लॉट्समध्ये की हा लॉट्स विकायला आहे तो लॉट्स. दिस इज नॉट सो इम्पॉर्टंट. टाइम ऑफ द सेल डेफिनेटली किती वेळात तुम्हाला आता सेल करायचं आहे. सेव्ह इन द केस ऑफ द प्रॉपर्टी of kind described in the proviso 43, no sale herein under shall without the consent in writing the judgment data take place until after the expiration of at least 15 days in the case of immobile property. इमोबल जर प्रॉपर्टी तुम्हाला सेल करायची असेल तर कमीत कमी जजमेंट डेटारला इथे 15 दिवस द्यावे लागतात. ओके, काय म्हटलं आहे? सेव्ह केस प्रॉपर्टी ऑफ द काइंड डिस्क्राइब्स इन 43, नो सेल हेरिन अंडर शॅल विदाउट द कन्सेंट इन रायटिंग ऑफ द जजमेंट डेटा. ठीक आहे, टेक अ प्लेस अंटिल आफ्टर द एक्सपायरेशन ऑफ जेव्हा ज्या दिवशी कन्सेंट जजमेंट डेटा देणार आहे की ठीक आहे आता माझ्यासाठी एक्झिक्यूट करणं होतच नाही, तुम्ही सेलला काढा,
इतर 15 दिवस अजून वाट पाहायची, नंतर सेल करायची जर इमूव्हेबल असेल तर. आणि मूव्हेबल असेल, जजमेंट डेटाची ज्या दिवशी कन्सेंट घेता तिथून 7 डेज मध्ये तुम्ही सेलला काढू शकता. परत 7 दिवस आणि 15 दिवस वेट करायचं आहे तुम्हाला. ॲडजर्नमेंट और स्टॉपेज ऑफ ए सेल. जस्ट आता एखादी काही घटना घडली, कोणाचे ऑब्जेक्शन्स आले, कोणाचे काही क्लेम्स आले किंवा कुठल्याही प्रकारचे प्रॉब्लेम झाले, तर सेल ॲडजर्नमेंट कोर्ट करू शकतं किंवा स्टॉपही करू शकतं. द कोर्ट मे इन इट्स डिस्क्रिशन ॲडजर्न any cell herein under to the specified day and hour, and the officer conducting any such a sale may in its discretion adjourn the sale, recording his reason for such a adjournment. adjournment करू शकतात आणि का adjournment केलं याचे रिझनही लिहून ठेवायचे आहे. Provided that where the sale is made in or within the precincts of the courthouse, no adjournment shall be made without the leave of the court. जर कोर्ट हाऊस मध्ये किंवा कोर्टाच्या हद्दीमध्येच इथे सेल होणार होता, तर पहिले तुम्ही इथे विदाऊट परमिशन, कोर्टाची परमिशन घ्या. डायरेक्टली ऑफिसर इथे ॲडजर्न नाही करू शकत, मग कोर्टच ॲडजर्न करेल. म्हणजे कोर्ट असताना जर ऑफिसर ॲडजर्न करत असेल तर कोर्टाचा काय फायदा. वेअर अ सेल इज ॲडजर्न अंडर सब रूल 1 फॉर अ लॉंगर पिरियड दॅन 30 days, अ फ्रेश प्रोक्लेमेशन अंडर सेक्शन 67 शॅल बी मेड. जर तुमचा सेल ॲडजर्नमेंट झाला किती, 30 दिवसाला, 30 दिवस म्हणजे 1 महिना जर ॲडजर्न झाला, तर जे पहिलं प्रोक्लेमेशन काढलं होतं तसंच पुन्हा फ्रेश प्रोक्लेमेशन काढा आणि डेट त्या सेलची. ओके, सो प्रोक्लेमेशनची जी व्हॅल्यू आहे ती 30 डेजची आहे, इतकं लक्षात घ्या. प्रोक्लेमेशन काढलं पण नंतर काही कारणानंतर सेल ॲडजर्न करण्यात आला, तर पुन्हा तुम्हाला फ्रेश प्रोक्लेमेशन काढावं लागेल. जर प्रोक्लेमेशन मध्ये 30 दिवसाचा गॅप आहे सेलमध्ये. एव्हरी सेल शॅल बी स्टॉप्ड if before the lot is knocked down and the debts and cost including the cost of the sale are tendered to the officers conducting the sale, or proof is given to his satisfaction that the amount of such debts and cost has been paid into the court which order the same. So definitely इथे काय म्हटलं आहे, जेव्हाही तुमचा सेल स्टाफ होत आहे, एक नॉक आणि एक प्रोसिजर असते, दॅट इज द एक टिपिकली ऑप्शन्स प्रोसिजर आहे. ओके, सो ऑफिसर जो कंडक्ट करत असतो तो तर तो डेप्स नॉक्ड करतो. तर जेव्हा तो हॅमर मारतो तेव्हाच तो कम्प्लीट झाला असं म्हणावं. नॉक्ड करणे म्हणतात त्याला. डिफॉल्टिंग परचेसार्स आन्सरेबल फॉर लॉस ऑन रिसेल. जर एखादा पर्टिक्युलर परचेसार आहे, थर्ड पर्सन, ज्यांनी सेलमध्ये कोर्टाकडनं प्रॉपर्टी घेतली पण तो काहीतरी डिफॉल्ट करतो, पैसे देत नाही कोर्टाला, असेही लोक असतात. एनी डिफिशियन्सी ऑफ प्राइस विच मे बी हॅपन ऑर अ रिसेल्स बाय रिझन ऑफ ए परचेसार्स डिफॉल्ट अँड एक्सपेन्सेस अटेंडिंग सच अ रिसेल shall be certified to the court by the officer or other persons holding the sale, and shall at the instance of the either decree holder or judgment debtor be recoverable for the defaulting purchaser. लाईक परचेसरला आता 50% मनी मागितले आणि मग नंतर म्हटलं की ठीक आहे 8 दिवसानंतर पूर्ण पैसे तुला कोर्टात भरायचे, कारण जजमेंट डेटरची प्रॉपर्टी तो ऑप्शन मध्ये घेतली आहे, परचेस केली आहे आणि ही हॅज डिफॉल्टिंग द सेम, तो इथे डिफॉल्ट करतोय. सो इन दिस सिच्युएशन डेफिनेटली जो काही डॅमेजेस होईल तो परचेसार भरून देणार आहे, जे काही नुकसान होईल तुझ्या लेट करण्यामुळे. सो डिक्री होल्डर नॉट टू बी बीड फॉर ऑर बाय प्रॉपर्टी विदाउट परमिशन. डिक्री होल्डर कुठल्याही प्रकारे प्रॉपर्टी घेऊ शकत नाही जर डिक्रीमध्ये तुला पैसा पाहिजे असेल तर. प्रॉपर्टी अटॅच करून पाहिजे असेल तर तुला तुझी प्रॉपर्टी मिळेल. नो होल्डर ऑफ द डिक्री इन एक्झिक्युशन ऑफ ए विच प्रॉपर्टी इज सोल्ड शॅल विदाउट द एक्सप्रेस परमिशन ऑफ द कोर्ट बीड फॉर द परचेस ऑफ द प्रॉपर्टी. तो स्वतः करू शकत नाही, जे काय आहे ते ऑफिसर कोर्ट करणार. तो म्हणू शकत नाही सध्या आम्हाला प्रॉपर्टी, मीच ऑप्शन लावतो, नाही, दिस इज नॉट पॉसिबल. वेअर डिक्री होल्डर परचेसार्स अमाउंट्स ऑफ डिक्री मे बी टेकन ॲज अ पेमेंट. आता डिक्री होल्डर म्हणजेच कोण, आता इथे परचेसेस डिक्री होल्डर परचेसेस अमाउंट ऑफ ए डिक्री मे बी टेकन ॲज अ पेमेंट. जे ही डिक्री होल्डर इथे परचेस करत आहे प्रॉपर्टी, लाईक होऊ शकतं की नाही, कोर्टाने सेलला काढली आहे प्रॉपर्टी, डिक्री होल्डरलाच ती प्रॉपर्टी घ्यायची आहे, हो की नाही. सो अशा प्रकारे तो घेऊ शकतो, तर तो परचेसार सारखाच घेऊ शकतो. त्याला तसंच सेम प्रोसिजर आहे जे की परचेसारलाच आहे. त्याला रीतसर कोर्टाला पैसा द्यावा लागेल, म्हणजे त्याला पैसा द्यायची गरज नाही. सपोज एखादं उदाहरण मी तुम्हाला इथे सांगू शकते. लाईक हे एक्झिक्युशनला काढलेलं आहे, हा डिक्री होल्डर आहे, याच्या फेवरमध्ये डिक्री लागली, यांनी सांगितलं होतं की कोर्ट साहेब तुम्ही प्रॉपर्टी अटॅच करून टाका. आता हे कोण आहे, जजमेंट
डेटार आहे. क्लिअर. सो जजमेंट डेटार, मग जजमेंट डेटारच्या अगेन्स्ट लागलं आणि इथे एक्झिक्युशन सुरू झालेलं आहे. इथे ऑप्शनला काढलेली आहे प्रॉपर्टी आणि ऑप्शनला काढल्यानंतर इथे इथे याला द्यायचे होते, याला 50 लाख रुपये. ठीक आहे की नाही, 50 लाख रुपये द्यायचे. ही प्रॉपर्टी 1 कोटीला काढली, 1K ला विकायला काढली आहे. मग आता 1 करोडला जर 1 CR ला जर विकायला काढली असेल तर डेफिनेटली हा काय म्हणतो, मलाच घ्यायची ती प्रॉपर्टी, मला हवी ती बोली ऑप्शन्स मध्ये. ओके, 25 लाख 1, 25 लाख 2, शेवटी हा जर जिंकला पर्चेसिंग मध्ये तर यांनी ही 60 लाखाला प्रॉपर्टी इथे विकत घेतली. म्हणजे हा डिक्री होल्डर ऑलरेडी आहेच पण परचेसार पण आहे. मग याला किती पैसे कोणाला द्यावे लागेल, 40 लाख रुपये यांना कोर्टात भरावं, म्हणजे उरलेली 1 कोटी मधली. तर असाही व्यवहार होऊ शकतो. डिक्री होल्डरच परचेसर बनू शकतो आणि त्याला सेम त्याच सिच्युएशन लागले. जर पैसे द्यायला डिफॉल्ट केला तर त्याला डॅमेजेस भरावे लागणार. मॉर्गेज नॉट टू बीड, मॉर्गेजेस मी तुम्हाला शिकवणारच नाही, आपल्याला काहीही कामाचं नाही. रेस्ट्रिक्शन्स ऑन बिडिंग ऑर परचेस बाय द ऑफिसर, तुम्हाला माहिती आहे आपल्याला 74 सेक्शन मध्ये स्पष्ट सांगितलं आहे कुठल्याही प्रकारे तुम्ही इथे एक्झिक्युशन मध्ये रेस्ट्रिक्शन्स आणताय तर तुम्हाला 30 दिवसाची पनिशमेंट आहे. 30 डेज म्हणजे तुम्हाला 1 मंथ पनिशमेंट आहे सेक्शन 74 नुसार. तर नो ऑफिसर ऑर अदर प्रोव्हिजन्स हॅव्हिंग persons having any duty to perform in connections with the any sale shall either directly indirectly bid for acquire or attempt to acquire any interest in the property sale. So definitely ते इंटरेस्ट ऑफ द प्रॉपर्टीचा सेल करू शकता आणि कोणी रेस्ट्रिक्शन्स करू शकत नाही, अडवू शकत नाही. सेल ऑफ ए मोबाईल प्रॉपर्टी. ओके, सेल ऑफ ए मोबाईल प्रॉपर्टी. आता मोबाईल प्रॉपर्टीचा सेल कसा करायचा, की मोबाईल प्रॉपर्टी दिली आहे, दुसरी मोबाईल प्रॉपर्टीचा सेल कसा करायचा ते सांगतात. सेल ऑफ ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस. ओके, ऍग्रिकल्चरल प्रोड्यूस म्हणजे काय, मोबाईल प्रॉपर्टी आहे. म्हणजे चण्याची झाडं लावलेली आहे, 3 महिन्यानंतर चणे पकणार, त्याला कट करणार, आता ती मोबाईल झालेली आहे आणि त्याला थ्रेशिंग करून विकणार आहे. तर वेअर the property to be sold is agricultural produce, the sale shall be held if such a produce is a growing crop or on or near the land on which such a crop has grown. Sorry, I'm extremely sorry. So such a produce is a growing crops. Growing crops is चण्याचे झाड आहे on or near the land on which such a crops has grown. So definitely जिथे ते ग्रोन होत आहे तिथे कट करा, गॅदर करा आणि तिथेच नियर जवळपास जागा जी आहे तिथे कट करून शेतात बघताना तुम्ही ढीग मारून ठेवलेला असतो. त्यानंतर तसं अशा प्रकारे तुम्ही अटॅच करू शकता. इफ सच अ प्रोड्यूस हॅज बीन कट ऑर गॅदर्ड at or near the threshing floor or place for trading out grain on the like of the fodder stocks and on in which it is deposited. तर जिथे ट्रेडिंग करायची आहे, तुम्हाला माहिती मार्केट ऍग्रिकल्चरल मार्केट्स कमिटी किंवा मार्केटचा बाजार असतो, अडतचे व्यवहार जिथे होतात तर तिथे नेऊन टाका, तिथे अटॅच करून तिथे नेऊन टाका आणि सेलला टाकून द्या. प्रोव्हाइडेड दॅट द कोर्ट मे डायरेक्ट द सेल to be held at the nearest place of the public resource if it is of the opinion of the produce is thereby likely to sell or gather advantages. So definitely कोर्ट इथे डायरेक्शन देणार आहे, जवळपास जे मार्केट आहे तिथे घेऊन जा, म्हणजे त्या मालाला नेण्याचा खर्च जास्त येणार नाही. ठीक आहे की नाही. आणि सेकंड थिंग इज की ग्रेटर ऍडव्हान्टेजेस मिळाले पाहिजे. म्हणजे असं होऊ नये की ऑप्शन मध्ये काढली आहे किंवा जप्त केली आहे आपण प्रॉपर्टी अटॅच केली आहे म्हणून कोणत्याही भावात विका. जास्तीत जास्त भाव कसा मिळेल हे ऑफिसरला सांगण्यात येईल की जास्तीत जास्त भाव मिळेल असं तुम्ही ट्राय करा, म्हणजे सगळ्यांचा त्याचा फायदा होईल. ज्याचं कोणाचंही पीक आहे त्याचा फायदा होईल, त्याला पैसा थोडा उरेल एक्झिक्युशन झाल्यानंतरही. वेअर ऑन द प्रोड्यूस बिंग पुट अप फॉर अ सेल, आणि मग जेव्हा ते सेलला आणण्यात येईल तेव्हा अ फेअर प्राइस म्हणजे मार्केट प्राइस, खरी एक्झॅक्टली प्राइस त्याला जी मिळायला पाहिजे होती ती मिळेल याचा प्रयत्न ऑफिसर करेल. द एस्टिमेशन्स ऑफ द पर्सन होल्डिंग द सेल इज नॉट ऑफर्ड फॉर इट ओके, कुठल्याही प्रकारे डायरेक्टली ऑफर नाही करायचं, तुम्हाला एक सेल पर्टिक्युलरली करायचं जणू काही त्याचंच पीक आहे. जजमेंट डेटर, जर तुम्ही खरे शेतकरी असाल तर तुम्ही कमी भावात विकणार का, ऑफकोर्स नाही. तसं कोर्टही नुकसान होऊ देणार नाही. द ओनर ऑफ द प्रोड्यूस or a persons authorized to act in his behalf applies to have the sale postponed till the next date a market is held place of the next day's market day. जर कुठल्याही प्रकारे ओनर जो आहे, जो प्रोड्युसर्स आहे, त्याला वाटत असेल की ते ऑथराइज्ड
पर्सन्स ऑन द बिहाफ अप्लाइज लाईक पोस्टपॉन करू शकता, जर आज भाव नाही मिळाला चांगला वगैरे तर कुठल्याही सिच्युएशन पोस्टपॉन आणि नेक्स्ट मार्केट डेला परत ते पीक सेलसाठी ठेवू शकतात. The sale shall be postponed accordingly and shall be then completed whatever price may be offered for the produce. Okay, सो इथे जे काही प्राइस ऑफर केलेली आहे त्यानुसार इथे सेल तुमचा कंप्लीट होणार आहे. स्पेशल प्रोव्हिजन रिलेटिंग टू द ग्रोविंग क्रॉप्स. आता ग्रोविंग क्रॉप्स, पहिले तर ग्रोविंग क्रॉप्स आपण कट केले आणि सेल केले मार्केटमध्ये, म्हणजे की चण्याचे झाड कापले, त्याचे चणे काढले आणि मग नेले. ग्रोविंग क्रॉप्स अजून ते पिकायचे आहे, 3 महिन्यानंतर पिकणार आहे, तर मॅम विदिन 3 मंथ्स त्याची काळजी कशी घ्यायची हे या रूल मध्ये सांगितलंय. वेअर द प्रॉपर्टी टू बी सोल्ड इज अ ग्रोविंग क्रॉप्स अँड द क्रॉप्स फ्रॉम इट्स नेचर ॲडमिट्स ऑफ बिंग स्टोर्ड बट हॅज नॉट एन बी स्टोर्ड. अजून एट स्टोर केलेले नाही आहे. येस, आपल्याला स्टोर करायचे कट करून, पण आता त्याला करता येत नाही, ते दाणे पकलेच नाही. द डे ऑफ द सेल शॅल बी फिक्स्ड ॲज टू ॲडमिट ऑफ इट्स बिंग मेड ready for storing before the arrival of such a day, and the sale shall not be held until the crop has been cut or gathered and is ready for the storing. जोपर्यंत त्याला कट करण्यात येणार नाही, जोपर्यंत ते रेडी नाहीये, मग तिथेच पाटी लावण्यात येणार शेतामध्ये आणि ते अटॅच आहे म्हणून सांगण्यात येणार. Where the crop from its nature does not admit of being stored, it may be sold before is it cut and gathered, and the purchaser shall be entitled to enter on the land and to do all that is necessary for the purpose of tending and cutting or gathering it. सो डेफिनेटली इथे काय म्हटलेलं आहे, जेव्हा ही इथे स्टोर करण्यात येणार आहे, तर जो कोणी परचेसर इथे एंटायटल आहे परचेस करण्यासाठी, ते इथे टेंडिंग्स अँड कटिंग अ गॅदरिंग नेसेसरी जो काही इथे काळ लागतोय ते तुम्हाला इथे द्यावाच लागणार आहे. द निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्स अँड शेअर इन अ कॉर्पोरेशन. डेफिनेटली जे काही चेक्स, निगोशिएबल शेअर आहे ते डायरेक्टली अटॅच करता येतात, याला कुठल्याही प्रकारची प्रोसिजर नाही आहे. जे की मोबाईल प्रॉपर्टीला आहे तीच. सेल बाय पब्लिक ऑप्शन. अगेन पब्लिक ऑप्शनही करू शकता तुम्ही या पिकांचे, यस डेफिनेटली करू शकता. ओके, पब्लिक ऑप्शनला लावा हे पीक, मोबाईल प्रॉपर्टी सगळे. आणि ऑप्शन कसं करायचं, ॲज यू ऑल नो दॅट, परत परत वाचायची आता हे गरज नाही आणि हे वाचू पण नका. इरेग्युलॅरिटी नॉट टू विशिएट सेल बट एनी पर्सन्स इंज्युअर्ड मे स्यू. ओके, डेफिनेटली इरेग्युलॅरिटी म्हणजे काय, जर या सेल करताना कुठल्याही प्रकारच्या अशा सिली मिस्टेक झाल्या की कोणाला याच्यामध्ये नुकसान झालं किंवा कोणाही प्रकारे लाईक डॅमेजेस झाले एखाद्या पर्सनला, तर सेल विसेट नाही होणार. सेल थांबवण्यात येणार नाही छोट्या छोट्या चुका झाल्यामुळे. ज्यांना लॉस झाला त्यांचा लॉस मात्र भरून देण्यात येईल, किंवा ज्यांना लॉस झाला तो सूट इन्स्टिट्यूट करू शकतो सेपरेट. नो इरेग्युलॅरिटी इन पब्लिशिंग और कंडक्टिंग द सेल ऑफ अ मोबाईल प्रॉपर्टी शॅल विशिएट द सेल. विशिएट मीन नष्ट करणार नाही सेलला. छोट्या छोट्या चुका झाल्या तर, याच्यामध्ये कोणी राहून गेलं, काही कोणाचे पैसे द्यायचे राहून गेले एक्सेट्रा, बट एनी पर्सन सस्टेनिंग एनी इंजुरी बाय रिझन ऑफ सच इरेग्युलॅरिटीज at the hand of any other persons in institute a suit against him for compensation if such other persons is the purchaser for the recovery of specific property and compensation in default of the recovery. जो काही तुम्ही परचेसर आहात, तुम्हाला प्रॉपर्टीज देण्यात नाही आली, तर तुम्ही स्पेसिफिकचा दावा करू शकता. जो कोणी पर्सन आहे तो इथे रिकव्हरीचा साठी कंपन्सेशनचा दावा करू शकतो, ज्याचं नुकसान झालं आहे. 79 डिलिव्हरी ऑफ मोबाईल प्रॉपर्टी डेप्स अँड शेअर. पुन्हा तेच आहे, डेप शेअर, कर्ज शेअर तुम्ही डायरेक्टली अटॅच करू शकता ज्या कंपनीत तुमचे शेअर्स आहेत त्या कंपनीत. ट्रान्सफर ऑफ निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट बिलकुल शिकवणार नाही. वेस्टिंग ऑर्डर इन केस ऑफ अदर प्रॉपर्टी, ठीक आहे, सोडून द्या. ठीक आहे, सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टीवर या. खूप महत्वाचं नाही आहे, एवढं काही डोकं घालू नका त्याचं. ठीक आहे, जिथे महत्वाचं ते इमोबल प्रॉपर्टी तेवढं वाचून घ्या फक्त. ठीक आहे, बाकी 82 वर या. व्हॉट कोर्ट मे ऑर्डर सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टी. जेव्हा इथे इमोबल प्रॉपर्टीचा सेल काढण्यात येणार आहे तेव्हा कोर्ट काय ऑर्डर करणार आहे. सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टी इन एक्झिक्युशन ऑफ अ डिक्रीज मे बी ऑर्डर बाय एनी कोर्ट अदर दॅन अ कोर्ट ऑफ ए स्मॉल कॉजेस. कुठल्याही प्रकारे स्मॉल कॉजेस कोर्टाला, आधी पण सांगितलंय मी तुम्हाला, की फक्त आणि फक्त मुवेबल प्रॉपर्टीचेच एक्झिक्युशन करण्याचे राईट आहे. स्मॉल कॉजेस कोर्ट इमोबल प्रॉपर्टीला काहीच अधिकार स्मॉल कॉजेस कोर्टाला नाहीये. 83 पोस्टपोनमेंट ऑफ ए सेल टू एनेबल अ जजमेंट डेटार टू रेज अमाउंट ऑफ ए डिक्री. ओके, डेफिनेटली इथे जजमेंट डेटारला अमाउंट ऑफ द डिक्री जमा करण्यासाठी इथे वेळ देण्यात येऊ शकतो, रेज केला जाऊ शकतो. वेअर अन ऑर्डर फॉर द सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टी हॅज बीन मेड,
जेव्हा ऑर्डर काढली कोर्टाने की इमोबल प्रॉपर्टी आपण सेलला काढतोय, इफ द जजमेंट डेटा can satisfy the court that there is a reasons to believe that the amount of the decree may be raised by the mortgage or lease of the private sale of the property or some part thereof, or if any other immovable property of the judgment data. So definitely कोर्ट इथे सांगणार आहे की तुमची जी काही प्रॉपर्टी आहे ती आम्ही अटॅच करू. जर तुम्हाला ही प्रॉपर्टी अटॅच करायची नसेल तर दुसरी द्या. ठीक आहे, मग ती मॉर्गेज मध्ये आहे का लीज मध्ये असेल तर दुसरी प्रॉपर्टी द्या, एनी अदर. सो ऑन हिज अप्लिकेशन पोस्टपोन द सेल. मग कोर्ट पोस्टपोन करू शकता की ठीक आहे आम्ही दुसरी प्रॉपर्टी देईपर्यंत तुम्ही पोस्टपोन करा, तर पोस्टपोन करेल. In such a case, the court shall grant a certificate to the judgment debtor authorizing him within a period to mention therein and notwithstanding anything contained in section 46 to make a postponed mortgage the lease. कुठल्याही प्रकारे कोर्ट इथे ग्रांट करणार आहे तुम्हाला सर्टिफिकेट की जजमेंट डेटार जो आहे आणि त्याला ऑथराइज करा जो की पिरियड विदिन अ पिरियड तुम्ही इथे काय करणार म्हणून आम्हाला डिक्रीचं सॅटिस्फॅक्शन करून देणार आहात असं. ठीक आहे, सो दिस इज द प्रोसिजर. तर हे सोडलं तरी चालते तुम्हाला, सेक्शन 60 मध्ये झालेलं आहे. इकडे काही रूल्स तेवढे महत्वाचे नाही. डिपॉझिट बाय पर्चेसर अँड रिसेल ऑफ डिफॉल्ट. इथे जे कोणी पर्चेसर आहे जर इमोबल प्रॉपर्टीचा इथे सेल काढला तर कोणीतरी थर्ड पर्सन ऑप्शन मध्ये म्हणेल मी घेतो, तर हा जो पर्चेसर आहे याला पहिले डिपॉझिट ठेवावे लागेल कोर्टात, तरच हा समोर जाऊ शकतो. ऑन एव्हरी सेल ऑफ इमोबल प्रॉपर्टी द पर्सन डिक्लेअर्ड टू बी पर्चेसर shall pay immediately after such a declaration a deposit of a 25% जेवढा काही सेलचा खर्च येतोय, लाईक 1 कोटी द्यायचे होते तर ज्या दिवशी इमिडिएटली ज्यांनी सांगितलं की मला घ्यायचे आहे तर इमिडिएटली त्यांनी 25% पैसे भरावे. किती? 25 भरावंच लागतात. जर तो अग्री होत असेल की मला घ्यायचीच आहे प्रॉपर्टी तर घ्यायची आहे तर मग तू कन्फर्म सांग 25% अमाऊंट भर आणि बाकीचे नंतर भर. ऑन द अमाऊंट ऑफ हिज परचेस मनी टू द ऑफिसर ऑफ द पर्सन्स कंडक्टिंग द सेल. जो कोणी ऑफिसर कंडक्ट सेल करतोय त्याला देऊन टाका. इन डिफॉल्ट ऑफ सच डिपॉझिट द प्रॉपर्टी शॅल फोर्थविथ बी रिसोल्ड. आणि मग नंतर सगळे बाकीचे पैसे भरायचे. वेअर द डिग्री होल्डर इज पर्चेसर्स अँड इज एंटाइड, हे लक्षात ठेवायचं 25%. एंटाइटल टू सेट अप परचेस मनी अंडर द रूल 72 कोर्ट मे डिस्पेन्स विथ द रिक्वायरमेंट ऑफ दिस रूल. सो सोडून टाका, हे काही इतकं नाही आहे की सेट अप वगैरे होत असेल लाईक तर त्याच्यामध्ये सांगितलंय ते. टाइम फॉर पेमेंट इन अ फुल ऑफ द परचेस मनी. आता तुम्ही 25% ऑलरेडी दिले होते, फुल पेमेंट कधी करायचं? द फुल अमाऊंट ऑफ द परचेस मनी पेबल शॅल बी पेड बाय द परचेसर इन टू कोर्ट बिफोर द कोर्ट क्लोजेस ऑन द 15th डे फ्रॉम द सेल ऑफ द प्रॉपर्टी. ज्या दिवशी सेल झाला तिथून 15 दिवसाच्या आत तुम्हाला फुल पेमेंट करायचे. ठीक आहे, पहिले 25% करायचं आहे, नंतर मग सेल झाला तिथून 15 दिवसाच्या आत पूर्ण पेमेंट करायचं आहे. ठीक आहे, सो बाकी सेटअप वगैरे झाला असेल तर मायनस प्लस होतात पैसे, तो भाग वेगळा. ठीक आहे. प्रोसिजर इन डिफॉल्ट ऑफ द पेमेंट. जर पर्चेसरनी पेमेंट नाही केलं तर काय? इफ डिफॉल्ट ऑफ द पेमेंट विदिन द पिरियड मेन्शन इन लास्ट प्रिसिडिंग रूल द डिपॉझिट मे इफ कोर्ट थिंक्स फिट आफ्टर डिफरेइंग द एक्सपेन्सेस ऑफ द सेल बी फॉरफिटेड ऑफ द गव्हर्नमेंट अँड द प्रॉपर्टी शॅल बी रिसोल्ड. डेफिनेटली हे पहिले जे डिपॉझिट केले ते तुमचे फॉरफिट होणार, जप्त होणार आणि तुमची प्रॉपर्टी रिसेल केली जाणार. अजून ऑप्शन काढणार कोर्ट आणि दुसऱ्याला सेल करणार, तुमची वाट नाही पाहणार. नोटिफिकेशन ऑन द रिसेल. जर रिसेल करायची असेल तर डेफिनेटली तुम्हाला नोटीस पाठवणार की पैसे आणून द्या, नाही तर आम्ही या तारखेला रिसेल करतोय. कोणाला? पर्चेसरला. बीड ऑफ को शेअरर टू हॅव अ प्रिफरन्स. ओके, को शेअररला प्रिफरन्स इथे दिला जातो. लाईक जर एखाद्या प्रॉपर्टीमध्ये मी जसं सांगितलं काल परवा एक उदाहरण की दोघांनी मिळून कार घेतली आहे, कारवर आता एक्झिक्युशन लागलं तर को शेअररलाच आधी अपॉर्च्युनिटी देण्यात जाणार की तुम्हाला घ्यायचं का. दिस इज कॉल्ड प्रिएम्पशन सूट असं म्हणतो आपण. अप्लिकेशन टू सेट असाइड सेल डिपॉझिट हे वाचू नका, सेट असाइड आपलं झालेलं आहे. अप्लिकेशन टू सेट असाइड इरेग्युलरिटी फ्रॉड काहीही गरजेचं नाही. ठीक आहे, तर हे नाही वाचले तुम्ही तरी चालतं. सर्टिफिकेट पर्चेसर हे काहीच कामाचे नाहीये. रेसिस्टन्स ऑफ डिलिव्हरी ऑफ पोजेशन्स टू डिग्री होल्डर ऑर पर्चेसर. जो कोणी रेसिस्टन्स करतो तर मी तुम्हाला सांगितलं आहे की 74ची फक्त 30 दिवस पनिशमेंट लक्षात ठेवायची. इकडे काहीही कामाचे हे रूल्स नाही आहे. ऑर्डर आफ्टर द ॲडज्युडिकेशन, न्याय निवाडा झाल्यानंतर इथे कोर्ट ऑर्डर काढणार. डिस्पोजिशन्स बाय द डिग्री होल्डर, कुठल्याही प्रकारे हे रूल तुम्हाला काहीच कामाचे नाही आहे. सेटिंग साइड डिग्री एक्स पार्टी वगैरे
तर तुम्हाला आता पूर्ण ऑर्डरमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं आहे तर तुम्ही रूल्स लिहून घेऊ शकता की एक्झॅक्टली तुम्हाला रूल कुठले कुठले ऑर्डर 21 मध्ये लक्षात ठेवायचे आहेत. ठीक आहे. प्रिलिम्स ॲज वेल ॲज मेन्स एक्झामिनेशनला. ठीक आहे. आलोच नाही का आपण ऑर्डर 21च्या हेडिंगकडे. सरळ आपण वरतीच जाऊया कंटेंटमध्ये, म्हणजे मी जिथे सांगते तुम्हाला स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्यायचे काढून घ्या, म्हणजे तुम्हाला अवघड जाणार नाही. हा रूल तुम्हाला करायचा आहे, हा रूल करायचा आहे. ठीक आहे. दोन्हीही रूल करायचे, एक आणि दोन. त्यानंतर लँड सिच्युएटेड इन मोर दॅन वन ज्युरिस्डिक्शन, ट्रान्सफर ऑफ द कोड, मोड ऑफ ट्रान्सफर, प्रोसिजर, कोर्ट रिसिव्हिंग कॉपीज ऑफ द डिग्री, एक्झिक्युशन डिग्री सेंड आणि एक्झिक्युशन बाय द हायकोर्ट. हे करा एवढे. पहिलं चॅप्टर पूर्ण करा. सेकंड मध्ये ऍप्लिकेशन फॉर द ओरल एक्झिक्युशन, अरेस्ट ऑन द ग्राउंड. बाकी इकडे नाही केले तरी चालेल, बट हे मुव्हेबल प्रॉपर्टीशी रिलेट करताय, हे इमूव्हेबल प्रॉपर्टीशी रिलेट करताय, तर करून टाका, वाचून टाका. ठीक आहे. त्यानंतर क्रॉस डिग्रीवर यायचे तुम्हाला, दॅट इज 18 करा, ते एक्झिक्युशन करा आणि सायमल्टेनियसली एक्झिक्युशन करा. ओके. त्यानंतर बाकी महत्वाचं नाही आहे. बघा स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्यायचे किंवा लक्षात ठेवायचे तर लक्षात ठेवा. छोटं करते मी स्क्रीन म्हणजे लक्षात येईल. तुम्ही एक एक स्क्रीनशॉट काढू शकता. ठीक आहे. बघा. ठीक आहे. त्यानंतर प्रोसेस फॉर द एक्झिक्युशन. ठीक आहे. प्रोसेस फॉर द एक्झिक्युशन नॉट सो इम्पॉर्टंट. ओके. तुम्ही सोडलं तरी काही हरकत नाही. प्रोसेस फॉर द एक्झिक्युशन. मॅम व्हिडिओ मिळेल ना याचा? हा व्हिडिओ मिळेल, ऑफकोर्स व्हिडिओ तर आहे. ठीक आहे. ओके ओके. त्यानंतर स्टे ऑफ एक्झिक्युशन तुम्हाला पूर्णच करायला मी सांगितलं. ठीक आहे. याच्यात काहीही तुम्हाला सोडता येत नाही. मोड्स ऑफ एक्झिक्युशन काय आहे? पेमेंट ऑफ मनी, स्पेसिफिक मोबाईल प्रॉपर्टी. ठीक आहे की नाही. मग तुम्ही नंतर परफॉर्मन्स ऑफ द स्पेसिफिक परफॉर्मन्स वर येता. त्याच्यानंतर एक्झिक्युशन ऑफ रेस्टिट्यूशन कॉन्ज्युगल राईट मी पूर्ण करायला सांगितलंय. डिग्री फॉर द एक्झिक्युशन डॉक्युमेंट हे सांगितलं, 35 सांगितलंय. डिलिव्हरी ऑफ इमोबल प्रॉपर्टी डेफिनेटली सांगितलं आहे. हे सगळं करायला सांगितलंय मी तुम्हाला हे चॅप्टर्स. ठीक आहे. त्यानंतर अटॅचमेंट ऑफ द प्रॉपर्टीमध्ये मी तुम्हाला 4-5 रूलच सांगितले. जजमेंट डेटार्स इज प्रॉपर्टी, अटॅचमेंट, कस्टडी ऑफ मुव्हेबल प्रॉपर्टी, अटॅचमेंट ऑफ द ॲग्रिकल्चर प्रोड्यूस, नोटीस टू द गार्निशी. एक रूल केला तरी चालेल, बाकी खूप काही महत्वाचं नाही आहे. ठीक आहे. हे नका करू, काहीच कामाचे नाही आहे. हा रूल करा ऍडज्युडिकेशनचा 58. त्यानंतर सेल जनरली मध्ये काही इतकं काही महत्वाचं नाही. 64 करा. हे करा. प्रोक्लेमेशन्स, मोड ऑफ प्रोक्लेमेशन, डिफॉल्टिंग आन्सर. ठीक आहे, करून टाका हे पण. रेस्टिट्यूशन माहितच आहे सेलमध्ये 1, 2, 3, 4. इरेग्युलरिटी विषेट नाही, काही गरज नाही. ठीक आहे. व्हॉट कोर्ट मे ऑर्डर फॉर सेल करा. पोस्टपोनमेंट ऑफ सेल डिपॉझिट बाय द परचेसर करा. टाइम करा. प्रोसिजर करा. नोटीस फॉर द रिसेल. बाकी काही गरज नाही. बाकी रेसिस्टन्सची वगैरे काही गरज नाही, ऑलरेडी सेक्शनमध्ये झाले. ठीक आहे. ते एवढे रूल तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे. जे मी तुम्हाला हे करून दिलेत नाही ते तुमचे व्हिडिओज थांबवाल आणि तेवढं तुम्ही कंटिन्यू करा. ठीक आहे. पुढे जाऊया आता दुसऱ्या ऑर्डरकडे.